कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 94 23 75 09 44. शिवकालीन परंपरा लाभलेल्या किल्ले सिंधुदुर्ग येथील दसरोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. शिवराजेश्वर मंदिरातून निघालेली शिवरायांची पालखी परिसरातील मंदिरांमधील देवतांच्या भेटी घेण्यात आल्या. त्यानंतर आपट्याच्या फांदीवरती तलवारीचा घाव झाला आणि सोने लुटण्याचा कार्यक्रम पार पडला. शिवकालीन परंपरेप्रमाणे सिंधुदुर्ग किल्ल्यावरील दसरोत्सवाची सुरुवात शिवराजेश्वर मंदिरातून पालखी सोहळ्यानं करण्यात आली. शिवराजेश्वर मंदिरात प्रथम दसरोत्सव व्यवस्थित पार पडू दे, सर्व किल्ला रहिवाशांना सुखी व आनंदात ठेव आणि दरवर्षी हा उत्सव असाच उत्साहात पार पडू दे असं साकडं घालण्यात आलं. आज भवानी आईच्या दर्शनाला आपली तुमची पालखी जाते आहे. महापुरुष मंदिर सर्व देवांचे सोनं लुटण्याचा कार्यक्रम मनवला आहे. ते सर्व आपल्या दरवर्षीप्रमाणे जे काय आहे ते आम्ही सर्व मिळून करतो आहोत. असंच दरवर्षी सगळ्यांना एकत्र, सगळ्यांना आनंदात ठेवून, प्रत्येकाच्या मनात काही इच्छा आहेत त्या सर्व सगळ्यांच्या पूर्ण करून, सगळ्यांना एकदम आनंदात ठेवून अशीच दरवर्षी ह्याच्याही पेक्षा चांगली सेवा चाकरी सगळ्यांकडून करून घ्या. सगळ्यांना सुखी ठेवा. प्रत्येकाच्या मनात काही इच्छा असतील त्या पूर्ण करा. आनंदी आनंद करा. यावेळी शिवराजेश्वर मंदिराचे पुजारी सयाजी सपकाळ आणि दिलीप सपकाळ तसंच किल्ला रहिवासी किशोर पडावे, हनुमंत वांगणकर, हेमंत वांगणकर, हितेश वांगणकर, सचिन लोके, मंगेश सावंत, विद्याधर पाडावे, मधुसूदन फाटक, नरेश सावंत यांच्यासह अन्य किल्ला रहिवासी उपस्थित होते. त्यानंतर शिवरायांची पालखी सीमोल्लंघनासाठी मंदिरातून निघाली. परिसरातील महापुरुष महादेव, भवानी माता या देवतांची भेट घेतली. यावेळी महापुरुष आणि महादेव या देवांना छत्रपती शिवाजी महाराजांतर्फे पंचा धोतर तर भवानी मातेला साडी भेट देण्यात आली. परंपरेप्रमाणे यावेळी किल्ला रहिवाशांच्या वतीने ओट्या भरण्याचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आपट्याच्या झाडाच्या फांदीचे पूजन करण्यात आलं. आपट्याच्या झाडाच्या फांदीवरती परंपरेप्रमाणे तलवारीचा घाव झाला आणि उपस्थित सिंधुदुर्ग किल्ला रहिवाशांनी सोने लुटण्यासाठी एकच झुंबड उडाली. पडल्यानंतर प्रसादाचं वाटप करून या ऐतिहासिक परंपरा असलेल्या दसरोत्सवाची सांगता झाली. हे शिवराजेश्वर मंदिर म्हणजे श्री शिवाजी महाराज मंदिर फार प्राचीन मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये बरेचसे सण आणि उत्सव साजरे केले जातात. त्याप्रमाणे सध्याचा जो दसऱ्याचा उत्सव आहे, नवरात्री उत्सव, तो पहिल्या दिवसापासून 10 दिवस साजरा केला जातो. 8व्या दिवशी ह्या देवळामध्ये यज्ञ असतो, होम असतो. त्या होमाची प्रचिती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खंडे नवमी म्हणजे सर्व जे देवदेवांचे जे तलवार वगैरे जे शस्त्र आहेत त्यांची पूजा केली जाते. आजच्या दसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांची पालखी सर्व देवांना भेटीसाठी निघते. सर्व पहिल्यांदा महापुरुष, त्याच्यानंतर महादेव, भवानी देवी यांच्या भेटीला जाऊन मग सीमेवर सीमोल्लंघन म्हणजे सोनं लुटायचा कार्यक्रम असतो.
तर सोनं लुटताना सोन्याच्या आपट्याच्या पानाची मुळी त्याची पूजा केली जाते. शास्त्रोक्तपणे पूजा करून मग जी तलवार जी काल मॅनच्या बाहेर काढली होती ती मॅन त्याच्यावर वार करून मग त्याची पूजा केली जाते आणि मग सोनं लुटलं जातं. मग पुन्हा पालखीची मिरवणूक परतीच्या मार्गाला असते. परतीच्या मार्गाला येऊन पुन्हा देवळाभोवती 3 फेऱ्या म्हणून 4थ्या फेरीला आतमध्ये येऊन ह्या जो सण आहे त्याची सांगता होते. असा हा दसरा सण प्राचीन काळापासून म्हणजे 1695 सालापासून शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांनी ज्यावेळी शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन करून पूजा सुरू केली त्यावेळेपासून आजपर्यंत सतत चालू आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.